नमस्कार. वास्तुरुचीच्या तिसऱ्या भागामध्ये आपलं स्वागत. आजच्या युवा पिढीच्या समोर कितीतरी मोठी मोठी स्वप्न आणि आव्हानं असतात. वैद्यकशास्त्र, अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान, वास्तुकला, पत्रकारिता अशी कितीतरी नवीन नवीन शाखा आहेत. पण 20व्या शतकाच्या सुरुवातीला काही तरुणांनी फक्त एकच स्वप्न पाहिलं आणि ते म्हणजे देशाचं स्वातंत्र्य आणि फक्त स्वातंत्र्य. आणि त्यासाठी स्वतःच्या पंखात बळ भरण्याचं कामही स्वतःच केलं. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात भगतसिंह, राजगुरू आणि सुखदेव या त्रयीचं नाव एकत्र घेतलं जातं. त्यापैकी राजगुरू यांचा वाडा आणि स्मारक पुण्यापासून फक्त 1.5 तासाच्या अंतरावर आहे. हे किती जणांना माहिती आहे बरं? देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात महत्त्वाची भूमिका बजावणारे शिवराम हरी राजगुरू यांचं मूळ गाव पुण्यापासून जवळच खेड इथे आहे. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना 23 मार्च 1931 रोजी इंग्रजांनी फाशी दिली. त्यांच्या बलिदानाचा 23 मार्च हा दिवस शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. नाशिक रस्त्यावरील खेड या गावी राजगुरूंचा जन्म 24 ऑगस्ट 1908 रोजी झाला. आज हे गाव राजगुरू नगर म्हणून ओळखले जाते. भीमा नदीच्या काठी राजगुरू कुटुंबाचा वाडा आहे आणि ही जागा 300 वर्ष जुनी आहे. या वाड्याच्या अनेक भागांची दुरावस्था झाली होती. राजगुरूंचा जन्म झाला त्या खोलीच्या दुरुस्त्या करून त्याचे स्मारक उभे केले आहे. परंतु त्या लगत असलेल्या थोरला वाडा भागाची पडझड होऊन हा भाग खूपच दुर्लक्षित होता. काही भागात आजही वस्ती असून तिथे रहिवासी आहेत. राजगुरू यांचे वंशज पुण्यामध्ये राहतात. लहानपणी बापू असं संबोधलं जायचं. त्यांचे वडील बंधू सरकारच्या चाकरीमध्ये होते. दांडग्या स्मरणशक्तीचं वरदान शिवराम यांना लाभलेलं होतं. वयाच्या 14व्या वर्षी त्यांनी घर सोडलं. आईने दिलेल्या तुटपुंज्या पैशाच्या आधारे त्यांनी नाशिक गाठलं आणि पुढे ते काशी इथे गेले. आई व संस्कृत भाषा यांच्यावर त्यांचं विलक्षण प्रेम होतं. शिक्षणाबरोबरच व्यायामशाळेची कास त्यांनी धरली. लाठीकाठी, दांडपट्टा यांचं प्रशिक्षण आत्मसात केलं. काही वेळा कठोर उपास तपास करून अन्न पाण्याशिवाय आपण कसे आणि किती दिवस राहू शकतो याचं आत्मपरीक्षणही त्यांनी केलं. काशी येथे त्यांची भेट चंद्रशेखर आझाद यांच्याशी झाली आणि तेथील क्रांतिमय वातावरण त्यांना पोषक ठरले. त्यानंतर हिंदुस्थान सोशलिस्ट रिपब्लिक पार्टीशी त्यांचा संबंध आला. देश स्वातंत्र्याच्या ईर्षेने भारावलेल्या शिवराम यांच्यातील क्रांतिकारक तेथे घडत गेला. पंजाब केसरी लाला लजपतराय यांच्यावर लाठी हल्ला करून त्यांना मारणारे पोलीस अधिकारी स्कॉट यांना ठार मारण्याचा विडा भगतसिंह यांनी उचलला आणि त्यांना राजगुरूही सामील झाले. अचूक नेमबाजीत प्रावीण्य मिळवलेल्या राजगुरूंनी स्कॉटवर दबा धरून लाहोर येथे त्याच्यावर गोळ्या झाडल्या. पण तो ब्रिटिश पोलीस अधिकारी सॉन्डर्स होता. 27 फेब्रुवारी 1928 हा तो दिवस. वेषांतर करून भगतसिंह आणि राजगुरू राजकोटला गेले आणि तिथून काशीला परतले. आई पार्वतीबाईंना भेटण्याच्या ओढीने राजगुरू 1929च्या सप्टेंबरमध्ये पुण्याला आले आणि त्याच वेळी इंग्रजांनी त्यांना पकडले. कारावासात त्यांचा छळ झाला, पण ते दृढ राहिले. कारावासात त्यांची भेट पुनश्च भगतसिंह आणि सुखदेव या सहकाऱ्यांशी झाली. अखेर लाहोर खटल्यानुसार त्यांना फाशीची शिक्षा झाली. हुतात्मा राजगुरूंचे स्मारक तसे दुर्लक्षितच राहिले. राजगुरू नगर येथे हुतात्मा राजगुरू स्मारक समिती आहे. त्यांच्या प्रयत्नाने स्मारकाच्या डागडुज्या झाल्या, पण स्मारकाला जाणारा रस्ता मात्र फारच दुर्लक्षित आहे. आता अवघ्या राजगुरुनगर वासियांची आणि सगळे पुणे जिल्ह्यातल्या लोकांची अशी प्रामाणिक इच्छा होती की राजगुरूंचं स्मारक त्यांच्या जन्मभूमीमध्ये उभं राहावं. आणि त्या दृष्टीने आम्ही काही तरुणांनी एकत्र येऊन हा प्रयत्न सुरू केला आणि मग त्याला एका समितीचं स्वरूप प्राप्त झालं. आधी सुरुवातीला अगदी अवघे 4-5 जण मिळून स्वतः श्रमदानाने ही जन्मभूमी स्वच्छ करण्याचं काम सुरू केलं. मग हुतात्मा राजगुरू स्मारक समितीची आम्ही स्थापना केली आणि मग या जन्मभूमीच्या
उभारणीसाठी किंवा हे स्मारकाच्या उभारणीसाठी आपल्याला काय काय करता येईल असे प्रयत्न सुरू झाले. त्यातला सगळ्यात पहिला प्रयत्न होता ते राजगुरूंचे जे कुटुंबीय आहेत, त्यांचे जे वारस आहेत, त्यांचा शोध घेणं, त्यांच्याशी बोलणं, त्यांना भेटणं. मग राजगुरूंच्या कुटुंबियांकडे गेलो, त्यांना भेटलो, त्यांच्याशी बोललो आणि मग त्यांनी ही जागा आम्हाला बक्षीसपत्र करून दिली. थोरला वाडा व देवघर या वाड्याच्या महत्त्वाच्या भागांची बरीच पडझड झाली होती. पुरातत्व खात्याकडे काम करण्यासाठी मूळ वाड्याचे कमी दस्तऐवज उपलब्ध होते. जागेवर मोजमापे घेऊन तपशीलवार रेखांकने किमया वास्तुविशारद यांनी तयार केली. एखाद्या ऐतिहासिक इमारतीचे शास्त्रशुद्ध जतन संवर्धन करायचे तर त्याच्या तपशिलात गेल्याशिवाय काम कसे होणार? कोणी अर्धवट सोडलेले काम पुढे नेताना एका युवकाने देशासाठी स्वातंत्र्य एवढी एकच अभिलाषा बाळगून त्यासाठी जीव ओवाळून टाकला याची जाणीव ठेवून किमयाने हे काम पूर्ण करण्यासाठी हाती घेतले. तपशीलवार तयार झालेल्या रेखांकनाच्या आधारे व जागेवर वारंवार सूचित केल्याप्रमाणे लाकडांमध्ये राजगुरूंच्या वाड्याचा भाग पूर्ववत उभा राहू लागला. हुतात्मा राजगुरू यांचे जन्मघर असलेला राजगुरू येथील वाडा पुरातत्व विभागाचे राज्य संरक्षित स्मारक असून प्रथम टप्प्यात राजगुरू यांचे जन्म खोली आणि थोरला वाडा याच्या जतनदुरुस्तीचे काम पूर्ण झालेले आहे. उर्वरित जतनदुरुस्तीचे काम पुरातत्व विभागाकडून प्रस्तावित करण्यात येईल. हुतात्मा राजगुरू यांचे पूर्वज कचेश्वर ब्रह्मे हे छत्रपती शाहू महाराज यांच्या गुरुवर्यापैकी एक असल्यामुळे त्यांना पुढे राजगुरू ही पदवी मिळाली होती. राजगुरू नगर येथील हुतात्मा राजगुरू यांचे जन्मस्थान असलेला वाडा राजगुरूचे पंजोबा नारायण राजगुरू यांनी बांधलेला होता. थोरला वाडा हा मध्यभागी चिंचोळा चौक असलेला वाडा असून त्याचे अर्धे बांधकाम भाडेकऱ्यांनी व्यापले आहे. दगडी जोत्यावरच्या दगडाने घडवलेल्या तळखड्यावर लाकडी खांब व तुळयांचा ढाचा तयार झाल्यावर खालची उजाड ओसरी पुन्हा पूर्वीसारखी दिसू लागली. लाकडी जिन्याची जागा निश्चित करण्यासाठी पुरातत्व खाते, सल्लागार व समितीच्या सदस्यांनी सर्वानुमते निर्णय घेतला. लाकडी मजला व त्यावरील उतरते छत तयार झाल्यावर वाड्याचे वाडापण नजरेत भरू लागले. मधला मजला पण लाकडी फळ्यांमध्ये करताना पारंपरिक पद्धतीने लाकडी घटकांचे चौकट काम तयार केले. मध्यभागी उघडणारा चौक सोडला तर तिन्ही बाजूंच्या भिंतींचे काम विटा व चुन्यामध्ये पूर्ण झाले. चौकाकडे उघडणाऱ्या पहिल्या मजल्यावरील पारंपरिक पद्धतीच्या वाड्याच्या उंच महिरपीच्या खिडक्या तयार करून खालच्या बाजूला लाकडी कठडा दिला आहे. वाड्यामधील खिडक्यांची ही वैशिष्ट्यपूर्ण रचना असून खेळती हवा व उजेड अंशतः उघड्या चौकातून प्रमाणामध्ये मिळत राहतात. उर्वरित भागाला लाकडी बंदिस्त तावदान उभारले. लाकडी घटकांना तेलाचे आवरण चढवल्यावर पारंपरिक वाड्याची शान वाड्याला परत मिळाली. देवघर ही वाड्यातील सर्वात महत्त्वाची जागा. उपलब्ध छायाचित्रांवरून रेखांकने केल्यावर चुन्यामध्ये कारागिरांकडून त्याचे काम पूर्ण झाले. लाकूड कामातील सुबक माफक कलाकुसरीचे काम असलेल्या अर्ध्या वाड्याचे जतन संवर्धन पूर्ण झाले आहे. अवघं 22 वर्षाचं कोवळं आयुष्य देशासाठी बलिदान करणाऱ्या या युवकासाठी मोठं राष्ट्रीय स्मारक हे व्हायलाच हवं. आजच्या तरुणांना आणि पुढे अनेक पिढ्यांना त्यांच्या ध्येयनिष्ठ कर्तृत्वाची माहिती ही असायलाच हवी. हे काम करताना वाड्याचे शास्त्रीय पद्धतीने जतन संवर्धन करणे या पलीकडे त्यात फार मोठे आव्हान नव्हते. कारण वाडा हा पारंपरिक वाडा पद्धतीने बांधलेला कौटुंबिक वाडा आहे. त्याचे महत्त्व फार मोठे अशासाठी की देशासाठी बलिदान दिलेल्या राजगुरूंचा तो वाडा आहे. जतन संवर्धनाच्या कामामध्ये कोणीतरी अर्धवट सोडलेले काम पूर्ण करण्यातही खूप समाधान दडलेले असते. राजगुरूंना आमच्या किमया परिवारातर्फे आदरांजली वाहण्याची ही संधी आम्हाला मिळाली. अपूर्णतेतच सकारात्मक पूर्णतेची संधी दडलेली असते. ते कुठल्याही व्यावसायिक प्रशिक्षणाचा भाग नसलेले तत्व
आपल्याला स्वतःच्या अनुभवातूनच शिकायला मिळते. पण पुण्याच्या जवळ असूनही या गावांचा विकास मात्र अर्धवट पद्धतीने होताना दिसतो. महामार्गावरील दुकाने व इमारती स्वतंत्र पद्धतीने आधुनिक चेहरा धारण करण्याची धडपड करतात, पण त्यामागे लपलेल्या गावासाठी मात्र विकासाचा पूर्ण अभाव दिसून येतो. रस्ते, मलनिस्सरण, कचरा निर्मूलन अशा मूलभूत सुविधा गावाला पुरेशा मिळतच नाहीत. शहरांच्या कक्षा वाढवून फक्त त्यात सामील होणाऱ्या गावांसाठी सुविधा पुरवताना शहराबाहेरील गावांची अवस्था मात्र ना धड शहर आणि ना धड गाव अशी झालेली दिसून येते. अशा निमशहरी गावांनाही स्मार्ट होण्याचा अधिकार आहे ना? प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून वास्तुरुची परिवारातर्फे राजगुरूंना आणि देशाच्या सर्व शहीदांना आदरांजली. शहीदांच्या स्मरणासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे ना? मग ती जबाबदारी आता तुमची. तेव्हा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराच. खरं वास्तविक आत्ता जी गरज आहे आजच्या समाजाला, आपल्या स्मारकं उभी राहावीत, पण नुसती स्मारकं उभी राहू नये. तर त्या स्मारकाला भेट दिल्यानंतर ते स्मारक ज्याचा आहे त्याचा विचार, त्याची विचारधारा ही लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. तर त्या स्मारकाला अर्थ आहे.